हाय, मी टाईम रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक साधी सिंपल रेसिपी दाखवते आहे, ती म्हणजे दोडक्याची भाजी. तर ती मी डाळ टाकून कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तुरीची डाळ घेतली, डाळ घेऊ. ही वाटी मी डाळ घेतली आणि अर्धा किलो दोडके आहेत ते घेतलेले आहेत. आता मी दोडक्याची साल काढते. साल काढून झाली दोडक्याची. आता मी त्याच्या बारीक फोडी करते आणि नंतर त्या सगळ्या फोडी धुवून घ्यायच्या, डाळ धुवून घ्यायची आणि दोघं एकत्र कुकरमध्ये शिजवायला ठेवून द्यायचं. आता मी जेवढी डाळ घेतली त्याच्या डबल पाणी घेणार आहे शिजायला. आणि आता आपण हे शिजायला ठेवूया. तुरीची डाळ आणि दोडकी आणि डाळ शिजून झालेले आहेत. कुकरमध्ये मी 4 शिट्ट्या करून घेतल्या. तिला थोडी घोटली तरी चालते, नाही घोटली तरी चालते आपल्या आवडीवर. मी थोडीशी घोटून घेते आहे तिला. शेंगदाण्याचंच तेल वापरते मी, कारण त्याच्याने भाजीची चव खूप छान लागते आणि नुकसानकारक पण नसतं. मी ह्या 4 पळ्या घेतल्या छोट्या. मोहरी, जिरे, लसूण, हिंग, हळद प्रमाणात, तिखट आणि लगेच टोमॅटो. 1 टोमॅटो घेतला मीडियम साईजचा, तो टाकला मी. फोडणी झाली तर याच्यात आपण ते डाळ आणि दोडके शिजलेले टाकू. आणि आपल्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ जशी पाहिजे तशी करायची. आता ही भाजीला चांगली उकळी येईपर्यंत करायचं. चवीप्रमाणे मीठ आणि आपल्या आवडीनुसार गूळ घालायचा थोडासा. मी घालते ह्या भाजीत. चांगली खळखळून उकळी आली का गॅस बंद करायचा. मी हा असा बारीक केलेला गूळ घालते आहे चवीप्रमाणे थोडा. झालेली आहे. दाखवते तुम्हाला ताटात काढून.